नमस्कार, मी वर्षा, एमकेएन सुपरफास्ट मध्ये सगळ्यांचं स्वागत. देश विदेश मनोरंजन आणि क्रीडा विश्वातील बातम्यांचा आढावा घेऊयात सुपरफास्ट. फणीचे सावट बंगालवर वावरताना दिसतंय. रात्री 8:30 सुमारास पश्चिम बंगालमध्ये फणी वादळ धडकू शकतं असे हवामान विभागाचे म्हणणे आहे. कोलकात्याकडे जाणाऱ्या सर्व विमानसेवा रद्द करण्यात आल्या आहेत. बंगालमध्ये फणीचे रौद्र रूप समोर येण्याची चिन्ह असल्यामुळे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा बंगाल दौरा रद्द करण्यात आला आहे. रौद्र रूप धारण करणारं फणी चक्रीवादळ शुक्रवारी 9:00 सुमारास उडीसा समुद्र किनाऱ्यावर येऊन धडकलंय. फणीमुळे जोरदार हवा उडीसाच्या किनारपट्टीवर वाहू लागली. यामुळे उडीसाचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. अशातच कोलकात्याकडे जाणाऱ्या सर्व विमानसेवा रद्द करण्यात आल्या आहेत. 9:00 जगन्नाथ पुरीच्या किनाऱ्यावर धडकलेलं फणी चक्रीवादळामुळे उडीसातील लोकांचे अतोनात हाल झाले आहेत. आतापर्यंत 11 लाख लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे, पण अजूनही काही भागात धोका असल्याचं वृत्त समोर येत आहे. त्यामुळे कठीण परिस्थितीत सापडलेल्या लोकांसाठी सरकारने एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. 1938 या क्रमांकावर लोक संपर्क साधून मदत मिळवू शकतात. बंगालच्या उपसागरात 205 किलोमीटर वेगाने घोंघावणारे फणी हे चक्रीवादळ शुक्रवारी पहाटे उडीसा किनाऱ्यावर जाऊन धडकलं आहे. या वादळामुळे जोरदार पाऊस पडत असून प्रति तास 245 किलोमीटरच्या वेगाने वारे वाहत आहेत. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्यामुळे या ठिकाणी नौदलाची 13 विमानं सज्ज करण्यात आली आहेत. मुंबईमधल्या गोरेगाव मध्ये धावत्या बेस्टच्या बसला आग लागली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. गोरेगाव पूर्वेकडील गोकुळधाम भागामध्ये हा प्रकार घडला आहे. 344 क्रमांकाची ही बस होती. आज सकाळी 7:30 सुमारास हा प्रकार घडला आहे. सकाळची वेळ असल्याने बस मध्ये प्रवाशांची संख्या कमी होती. तौसिफ शेख अमर रहेच्या घोषणा देत गडचिरोली मध्ये नक्षलवादी हल्ल्यात शहीद झालेल्या तौसिफ शेख यांच्या पार्थिवावर पाटोदा शहरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गावच्या शहीद पुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. गडचिरोली जिल्ह्यात शहीद झालेल्या शेख तौसिफ या वीरपुत्राला पाटोदा वासियांनी अखेरचा निरोप दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसने दाखल केलेल्या तक्रारींचा येत्या 6 मे पर्यंत निकाल लावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिले आहेत. आचारसंहिता भंग केल्याचा आरोप करत काँग्रेसने नरेंद्र मोदी यांच्या विरोधात 11 तक्रारी दाखल केल्या आहेत. त्यापैकी 3 तक्रारींचा निकाल निवडणूक आयोगाने दिला आहे. जायकवाडी नाथसागर जलाशयामध्ये पुन्हा एकदा 2 महाकाय मगरी आढळून आल्या आहेत. यामुळे परिसरातील शेतकरी आणि मच्छीमारांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. वन्यजीव विभागाने या मगरींचा बंदोबस्त करावा अशी मागणी मच्छीमार आणि शेतकरी वर्गातून करण्यात येते. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सुरू असलेल्या राहुल गांधी यांच्या झारखंडच्या प्रचार सभेमध्ये एक अजब गोष्ट घडली. राहुल गांधी मंचावर असताना सुरुवातीला चौकीदार चोर है अशा घोषणा सुरू होत्या, पण त्याचवेळी पुढील रांगेत बसलेल्या काही स्थानिक आदिवासी महिलांनी मोदी जिंदाबाद अशा घोषणा देण्यास सुरुवात केली. महिलांना मोदी जिंदाबादच्या घोषणा देताना पाहून आयोजकही थोडा वेळ शांत झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी मुंबईत एक महत्वाची बैठक बोलावली आहे. पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि प्रमुख नेते बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तयारी बरोबरच राज्यातील दुष्काळ परिस्थितीचाही पवार या बैठकीत आढावा घेणार आहेत. दिल्लीत आम आदमी पक्षाचे आमदार अनिल वाजपे यांनी केजरीवाल यांना एक मोठा हादरा दिला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. अरविंद केजरीवाल यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपावर घोडेबाजाराचा आरोप केला होता. भाजपा दुसऱ्या पक्षांमधील आमदार फोडण्याचा प्रयत्न करत असल्याचे केजरीवाल यांनी म्हटलं होतं. फ्रान्समधील शेवेलेअर डी लॉर्ड नॅशनल डी ला लिगियन दी ऑनर हा सर्वोच्च नागरी पुरस्कार इस्रोचे माजी अध्यक्ष AS किरण कुमार यांना प्रदान करण्यात आला आहे. किरण कुमार यांना गुरुवारी हा पुरस्कार देण्यात आला. भारत आणि फ्रान्स मधील अवकाश संशोधनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख भूमिका पार पाडल्याबद्दल किरण कुमार यांचा सन्मान करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात पाकिस्तानच्या गोळीला भारताच्या तोफेने प्रत्युत्तर मिळेल. सुरक्षेसंबंधी मोदी सरकारची भूमिका पूर्णपणे वेगळी आहे.
जशास तसे उत्तर देण्याची ताकद आताच्या नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये आहे असा इशारा भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी दिला आहे. ते मध्य प्रदेश मधील एका प्रचार सभेमध्ये बोलत होते. मंगळुरू येथील पिलिकुला प्राणी संग्रहालयातून दोन बिबट्यांना भायखळ्याच्या राणीबागेत आणण्यात आलं आहे. ड्रोगन असे नर बिबट्याचे नाव असून त्याचे वय 2 वर्ष आहे, तर मादी बिबट्याचे नाव पिंटो असे असून तिचे वय 3 वर्ष आहे. दोन्ही बिबट्यांना पाहण्यासाठी मुंबईकरांना काही दिवस वाट पाहावी लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भ्रष्टाचार विरोधात लढत आहेत या कल्पनेवरून आता लोकांचा विश्वास उडाला आहे. 2014 लोकसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांविषयी मोदी आता व्यासपीठावर उभे राहून बोलू शकणार नाही, कारण आम्ही पंतप्रधानांचा पुरखा फाडला आहे असे काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी सांगितलं. ते गुरुवारी एका मुलाखतीमध्ये बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अनेक मेम्स सोशल मीडियामध्ये पाहायला मिळतात. पंतप्रधानांचा चाहता वर्ग मोठा असून यातील अनेक जण पंतप्रधानांचे फोटो, व्हिडिओ, एखादे गाणे सोशल मीडियावर शेअर करताना दिसतात. अशापैकीच एका चिमुरड्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवला आहे. यामध्ये तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे समर्थन करताना दिसतोय. आयपीएलची बाद फेरी तब्बल 7 वर्षांनी गाठणाऱ्या दिल्लीच्या संघाला एक मोठा धक्का बसला आहे. संघाचा प्रमुख गोलंदाज कगिसो रबाडा हे दुखापतग्रस्त झाले आहे. त्यांच्या दुखापतीमुळे पुढचे सामने त्यांना खेळता येऊ शकणार नाही. दिल्लीच्या संघाने याबाबतची अधिकृत घोषणा केली आहे. आगामी विश्वचषक स्पर्धा लक्षात घेऊन रबाडा आपल्या मायदेशी रवाना झाले. वाराणसी मतदारसंघातून सपा आणि बसपाचा उमेदवार म्हणून देश बहादूर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात उभे राहणार होते, पण त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. वाराणसीतून निवडणूक न लढवण्यासाठी भाजपाने मला 50 कोटींची ऑफर केल्याचा आरोप देश बहादूर यांनी केला आहे. यासाठी भाजपाने दबावही आणल्याचे ते म्हणाले. वाराणसीमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी भाजपावर हे आरोप केले आहेत. इंस्टाग्रामवर नुकतेच कलाकारांचे पुरस्कार घोषित झाले असून अभिनेत्री प्रियंका चोप्रा यांना सर्वाधिक फॉलोअर्स असलेल्या सेलिब्रिटीचा पुरस्कार मिळाला आहे, तर दीपिका पदुकोणने स्टोरी टेलर ऑफ द इयरचा पुरस्कार पटकावला आहे. विशेष म्हणजे नुकतंच बॉलिवूडमध्ये पदार्पण केलेल्या सारा अली खानने यामध्ये बाजी मारली. साराला रायझिंग स्टार अवॉर्ड मिळाला आहे. एका अनोख्या संकल्पनेतून तयार झालेला हाफ तिकीट हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. या चित्रपटाने उत्कृष्ट पटकथा आणि उत्तम अभिनयाच्या जोरावर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांवर आपलं नाव कोरलं. आता आणखीन एक मानाचा तुरा हाफ तिकीटच्या शिरपेचात रोवला गेला आहे. समित कक्कड दिग्दर्शित हा चित्रपट लवकरच चीनमध्ये प्रदर्शित केला जाणार आहे. एमकेएन सुपरफास्ट मध्ये तूर्तास वेळ झाली आता इथेच थांबण्याची. ताज्या अपडेट्स आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा फक्त MKN प्रतिबिंब वास्तवतेचं. नमस्कार.